रेवाज किचन मध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहे दुधीचे वडे। तर चला बघूया मटवायचे कसे। आपण आज या दुधीचे वडे बघणार आहोत। तर आपल्याला याला कापून घ्यायचे, याचे पीस करून घ्यायचे आहे। मग दाखवते आपण कसे बनवायचे। तर अशा प्रकारे दुधी मी किसून घेतलेला आहे। या प्रकारे आपले चोक तयार आहे आणि मग याला काय करायचं, हातावर असं घ्यायचं आणि हे पिळून टाकायचं पाणी, नाही का, आणि दुसऱ्या भांड्यात घेऊन याचं पाणी आपण असं पिळून टाकायचं आहे आणि असे कोरडे बॉल्स करून आपण मग बाजूने काढून ठेवूया। असं पिळून टाकायचं आपल्याला। या प्रकारे पिळून आपले असे गोळे बाजूने करून ठेवायचे आहे। पाणी असं निघून टाकून चांगलं हे करून टाकायचं आहे आणि मग आपल्याला असं करून याच्या मिश्रणात आपण जे आपल्याला पेस्ट करून टाकायचं ते पण दाखवते कसं करायचं। दुधीचे वडे बनवण्याकरता साहित्य, त्यामध्ये आम्ही दुधी चिरून किचून घेतलेलं आणि पिळून घेतलेलं आहे, त्याची चव आहे ही काढून घेतलेली। त्यानंतर लसूण जिरं ते पेस्ट करायचं आहे आपल्याला, तीळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, ओवा, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर आणि तांदळाचं पीठ। तर आपल्याला मिक्सरमध्ये आता पेस्ट बनवून घ्यायचं आहे लसूण जिरं आणि मिरचीचा, आणि त्यात आपण कढीपत्ता पण टाकू, बारीक थोडासा चिरून टाकायचा आणि थोडासा पेस्ट पण करायचा, त्याची चव छान येते। चला तर बनवूया आपण कसं करायचं। आता आपण मिश्रण बनवून घेऊया वडे बनवण्याकरता। त्यासाठी हे पिळून घेतलेले जे दुधी किसलेला होतं तो मी याच्यात घेऊन घेते, एका पॉटमध्ये घेऊन घ्यायचं आहे आपल्याला। मग मी तीळ ॲड करून घेणार आहे। त्यानंतर हा पेस्ट आहे, याच्यात लसूण जिरं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता याचं पेस्ट करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया। आता थोडी हळद टाकून घेऊया, हळद किंचितच टाकायची आपल्याला। आणि आपण मिरचीचा पेस्ट टाकल्यामुळे तिखट पण आपल्याला चवीनुसारच टाकायचं, जास्त खूप तिखट टाकायचं नाही आहे कारण आपण मिरची ॲड केलेली आहे त्यामुळे। आणि आपल्याला ओवा हातावर असं स्मॅच करून टाकायचं आहे, त्याच्यामुळे सुगंध छान येतो, तो पण थोडं तापून घ्यायचा आहे शिबतभर। त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्या, कोथिंबीर जास्तच टाकायची, त्याने चव एकदम छान येते। आणि परत कढीपत्ता मी थोडा चिरून घेतलेला, तो पण टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे। त्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत तांदळाचं पीठ, तर ते पण थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे। तुम्हाला अंदाज येऊन गेला याला किती लागते, मग एकदा आपण याला छान मिक्स करूया। त्यानंतर परत वाटल्यास आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे। सुरुवातीला जास्त टाकल्यामुळे काय होईल की आपल्याला तांदळाचं पीठ जास्त झालं तर वड्याची चव आली पाहिजेच व्यवस्थित। तांदळाचं पीठ आपण थोडं थोडं का बरं ॲड करायचं आहे, कारण जर आपण एकदम टाकून घेतलं तर आपल्याला या चवीची जो आपण दुधी घेतलं तरी टेस्ट नाही येणार, त्यामुळे थोडं थोडं ॲड करायचं आहे। जास्त जर पीठ झालं त्यात ते पिठ्यान पिठ्यान वाटेल, मग तांदळाचंच पीठ खूप वाटेल, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ॲड करायचं आहे। या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे। या प्रकारे आपलं मिश्रण तयार आहे। याला आपल्याला आता कॉटनच्या कापडावर पसरून थापून मग तळायला घ्यायचं आहे। डायरेक्ट आपण तेलात टाकायचं नाही, खूप तेल पकडून राहील कारण पाणी असतं याच्यात, त्याच्यामुळे कॉटनच्या कापडावरच आपल्याला ते करायचं आहे। कॉटनचा कापड घ्यायचा आहे आणि या प्रकारे गोळा घेऊन आपल्याला असं ठेवून त्याला छान प्रेस करून हलकं गोल करत जायचं आहे। पातळच करायचं आहे, पातळ केल्यामुळे तो छान कुरकुरीत असा होईल। आपण पाहिजे तसा आकार करू शकतो, याच्यापेक्षा मोठा पण करू शकतो। त्याला थोडंसं मध्ये फुल करायचं, त्याच्यामुळे छान शिजन तो आतमधून कुरकुरीत होईल। अशा प्रकारे आता मी संपूर्ण वडे बनवून घेणार आहे, नंतर बघूया तळून चावतात कसे। वडे तळण्याकरता तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल छान गरम होऊ द्यायचं, आता आपण वडे तळायला घेऊया। अशा प्रकारे टाकायचे आपल्याला, एका वेळी दोन तीन मावेल याच्यात दोन तीन टाकणार आहे। या प्रकारे एक बाजू छान होऊ द्यायची, मग परतून घेऊया। छान अलत परत करून आपण अशा प्रकारे कलर येऊ द्यायचा आहे त्या वड्यांना आणि हे छान कुरकुरीत आपले वडे तयार होतील। आणि त्याला काढून घेऊया, छान तेल निथळून टाकायचं आहे, त्यासोबत अशा मिरच्या पण तळून टाकायच्या आहे। मिरच्या पण तळून झाल्या आणि हे खुसखुशीत असे वडे पण तळून झालेले आहेत,
छान तेल निथळून आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपले दुधीचे खमंग खुसखुशीत असे वडे बनून तयार आहे. या पद्धतीने नक्की बनवून बघा. आवडले असल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राइब करा. हे आपले असे बनून छान क्रंची आवाज येतो असे छान बनून तयार आहेत. गरमागरम खायला एकदम मस्त वाटतं.